नंतर आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच. त्याच्यासाठी मी घेतले बारीक चिरलेले टोमॅटो, त्यानंतर बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेली पत्ताकोबी, त्यानंतर बारीक चिरलेली एक शिमला मिरच आणि बारीक चिरलेले गाजर. तर चला बघूया. तर हे सगळं मी मिक्स करते एका बाउलमध्ये, सगळं एकत्र करून घेते. नंतर त्यामध्ये मी टाकून घेते मायोनीज. छान असं मायोनीज टाकून घ्यायचं. त्यानंतर मी त्यामध्ये टाकते चिली फ्लेक्स, त्यानंतर त्यामध्ये टाकते ऑर्गॅनो, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि काळं मीठ थोडंसं टाकायचं. आपण आता मिक्स करून घेऊया छान. अशा प्रकारे हे सगळं मी मिक्स करून घेतले, छान एकत्र करून घेतले. त्यानंतर मी इथे घेतलेत सँडविचच्या ब्राऊन ब्रेड, त्या दोन दोन. त्यानंतर एक ब्रेड अशी ओपन करायची आणि त्यामध्ये बटर लावून घ्यायचं. एक मधल्या साईडने लेअर लावून घ्यायचा बटरचा. तर मी लावून घेते. दुसऱ्या पण ब्रेडला लावून घेते बटर. तुम्ही तूप पण लावू शकता किंवा बटर पण लावू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते लावायचं. त्यानंतर त्यावर मी थोडंसं टाकते टोमॅटो सॉस. हे सगळीकडे पसरवून घ्यायचं. पूर्ण ब्रेडला. त्यानंतर आपण जे हे बनवलेलं एकत्र सगळं त्याचं बॅटर आहे किंवा मिश्रण आहे, तो सगळं एकत्र ह्याच्यावर टाकून घ्यायचं प्रत्येक ब्रेडवर. अशा प्रकारे त्याच्यावर थोडंसं टोमॅटो सॉस टाकायचं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्यावर आपण दुसरी ब्रेड ठेवूया. अशा प्रकारे आपले दोन्ही ब्रेड रेडी झालेत. त्यानंतर मी इथे गॅसवर तवा ठेवलाय. तवा चांगला गरम होऊ द्यायचा. तवा छान गरम होत आला की त्यावर थोडंसं बटर किंवा तूप, लोणी जे काय तुमच्याकडे असेल, बटर शक्यतो टाका, नाहीतर मग तुम्ही घरी तूप असेल तर तूप पण टाकू शकता. टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यावर आपण जे बनवलेलं सँडविच आहे ते ठेवून घ्यायचं अशा प्रकारे. आता मी दुसरं ठेवते इथं. ॲट अ टाइम तुम्ही 2 ठेवू शकता. अशा प्रकारे मी दोन्ही सँडविच ठेवून दिले. त्यानंतर त्याच्यावरून पण थोडंसं बटर लावून घ्यायचं दोन्ही ब्रेडला वरून, आणि ह्याला आपण नंतर परतवून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती छान आपलं तव्यावर सँडविच तयार झाले. दोन्ही बाजूने मी छान शेकून घेतले. आता आपण ह्याला असं मध्यभागून कट करून घेऊया. बघू शकता किती छान प्रकारे आपण हे कट करून घेतले. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसं झाले. थँक्यू.